यत्न खुंटी टांगले सगळे असे नाही। एक छोटीसी गजल घेतो, पुन्हा पुन्हा लिहिण्यासाठी पाटी देतो पराभव, पुन्हा पुन्हा लिहिण्यासाठी पाटी देतो पराभव, ताटपणाने उभे राहण्या काठी देतो पराभव, धैर्य बळाने आनंदाने रणमैदानी लढताना, धैर्य बळाने आनंदाने रणमैदानी लढताना, आळस थकवा न्यूनगंडाला, आळस थकवा न्यूनगंडाला माती देतो पराभव, पहिलं तीरावर जाता जाता मध्येच डुबली नाव तरी, पहिलं तीरावर जाता जाता मध्येच डुबली नाव तरी, डुबणाऱ्याला पोलादाची छाती देतो पराभव, डुबणाऱ्याला पोलादाची छाती देतो पराभव, पाणी मिळते जवा भूमीला घामाच्या या धारेचे, पाणी मिळते जवा भूमीला घामाच्या या धारेचे, सुकलेल्या या पर्राटीला पाती देतो पराभव, सुकलेल्या या पर्राटीला पाती देतो पराभव, अमावस्येच्या राती रस्ता दिसतच नाही अंधाला, अमावस्येच्या राती रस्ता दिसतच नाही अंधाला, विजत्या दिव्यास उन्मेदीच्या वाती देतो पराभव, विजत्या दिव्यास उन्मेदीच्या वाती देतो पराभव, सावधतेने टाक बालका पाय चिमुकले पुढे पुढे, सावधतेने टाक बालका पाय चिमुकले पुढे पुढे, रस्तो रस्ती चिल्लाटीची काठी देतो पराभव, रस्तो रस्ती चिल्लाटीची काठी देतो पराभव। शेवटचं आहे, धडपडणारी युवली मुंगी सत्य सांगते जगासया, धडपडणारी युवली मुंगी सत्य सांगते जगासया, कष्टकऱ्यांना दूध दयाची वाटी देतो पराभव, कष्टकऱ्यांना दूध दयाची वाटी देतो पराभव, पुन्हा पुन्हा लिहिण्यासाठी पाटी देतो पराभव, ताटपणाने उभे राहण्या काठी देतो पराभव, ताटपणाने उभे राहण्या काठी देतो पराभव। धन्यवाद। पराभवाची एक नवीन व्याख्या आणि संदर्भ त्यांनी आपल्यासमोर ठेवले मुलाच्या अंगाने, एक फार सुंदर त्यांच्यामध्ये चिलाटीचा एक धागा आला ग्रामीण आपल्या याच्यातला। साहित्यामध्ये असं यायला पाहिजे, सगळ्या अनुषंगाचे संदर्भ लागायला पाहिजे गझलेमध्ये, ते आजकाल लागत आहेत। तर सुरेश शिंगणे नावाचे एक गजलकार पुन्हा लिहितात की जीवनाची सरबराई होत नाही तेवढी माझी कमाई होत नाही,
जीवनाची सरबराई होत नाही तेवढी माझी कमाई होत नाही आणि फाटल्यावर शेवटी उद्ध्वस्त होते, फाटल्यावर शेवटी उद्ध्वस्त होते, काळजावरती शिलाई होत नाही, काळजावरती शिलाई होत नाही। तर चला वळूया आपण पुढील गजलकारांकडे आणि अत्यंत सुंदर आणि लोभस नावाने तेवढंच लोभस व्यक्तिमत्व अंजी येथील आपले महेंद्रदादा महाजन यांना मी सन्मानाने निमंत्रित करतो की त्यांनी आपली शायरी आपणापुढे ठेवावी। अध्यक्षांच्या पूर्वपरवानगीने मी पण माझी गजल आपल्यासमोर ठेवतो। हॅलो, गोष्ट सांगू, एक गोष्ट गोष्ट आहे तशी खऱ्याची, गोष्ट आहे तशी खऱ्याची पण खरी नाही, गोष्ट आहे तशी खऱ्याची पण खरी नाही, गोष्ट आहे तशी खऱ्याची पण खरी नाही, घरातून सांगतो मी की मी घरी नाही, गोष्ट आहे तशी खऱ्याची पण खरी नाही, घरातून सांगतो मी की मी घरी नाही। आणि शेर बघा की किती चिघळली जखम तुझी ही खाजवल्याने, किती किती चिघळली जखम तुझी ही खाजवल्याने, नको तिथे खाजवण्याची सवय बरी नाही, गोष्ट आहे तशी खऱ्याची पण खरी नाही। थोडंसं विनोदी अंगानं हजल वगैरे कांचनने मैफिलीमध्ये थोडीशी जान आणली होती ती, त्याच अनुषंगानं काही एक शेर घ्यायचा।